अनोखी चवमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे। तर आज आपण घरी असणाऱ्या साहित्यामध्ये भरली भेंडी कशी बनवायची ती पाहणार आहे। वेगवेगळ्या पद्धतीने किंवा वेगवेगळे मसाले वापरून भेंडीची भाजी किंवा भरली भेंडी बनवू शकतो। आज आपण घरात असणाऱ्या साहित्यामध्ये तयार केलेली आहे। तर कशी बनवतात ही भरली भेंडी त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा। मग वेळ न घालवता भरली भेंडी कशी बनवायची ती पाहूया। भरली भेंडी बनवण्यासाठी मी साहित्य घेतले, 1 वाटी शेंगदाणे, बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर, 15 ते 20 पाकळ्या लसूण घेतलाय आणि 1 ते 1.5 चमचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे तिखटसाठी। तुमच्या घरी जो मसाला असेल तो तुम्ही वापरू शकता आणि चवीनुसार मीठ घ्यायचं आहे। आज हा जो लसूण आहे थोडा आपल्याला जाडसर ठेचून घ्यायचा आहे आणि शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत। आता पहिले शेंगदाणे भाजून घेऊ। पॅन मी ठेवलेला आहे गरम करायला। आता शेंगदाणे पहिले भाजून घेऊया। खरपूस असे शेंगदाणे भाजून घ्यायचे। मी या ठिकाणी फक्त शेंगदाणे घेतलेले आहेत। तुम्ही सुकं खोबरं किंवा ओलं खोबरं वापरू शकता किंवा अर्धे शेंगदाण्याने अर्धं खोबरं घेऊ शकता, तरी सुद्धा छान होतं। वेगवेगळ्या भरलेली भेंडी किंवा भरलेलं कारलं किंवा भरलेली वांगी वेगवेगळ्या पद्धतीने केली जातात। तर तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा भेंडी बनवून बघा, तुम्हाला हे आवडेल। आता शेंगदाण्याला कलर सुद्धा छान आलेला आहे। आता पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आणि जाडसर असं वाटून घ्यायचं। शेंगदाणे थंड होतात तर पण आपण भेंडी कापून घेऊया। मी ते 1/2 किलो भेंडी घेतलेली आहे। आता दोन्ही साइडने आपण कापून घ्यायचं। पहिलं ही कोवळी भेंडी असल्यामुळे जास्त शिजायला वेळ लागत नाही। आता तुम्ही अख्खी भेंडी सुद्धा ठेवू शकता, पण मी एका भेंडीचे 2 भाग करणार आहे आणि याला चिरा देऊन घ्यायचा, जेणेकरून आपल्याला जो मसाला तयार करणार त्याच्यामध्ये भरता आला पाहिजे। असा मसाला बसला पाहिजे आतमध्ये। असा अजून एक भेंडी मी तुम्हाला कापून दाखवते। आता दोन्ही साइडने काढून घ्यायचं। पूर्ण कापायची नाही, फक्त एक चीर द्यायची त्याला आणि कापायचं। तुम्हाला अख्खी आवडत असेल तर अख्खी भेंडी ठेवू शकता। आता अशाच पद्धतीने उरलेली सर्व भेंडी आपण चिरा देऊन घेऊया। आता सर्व भेंडी मी चिरून घेतलेली आहे। अशा पद्धतीने चिरा देऊन घेतलेले आहेत। आता शेंगदाणे सुद्धा थंड झाल्यानंतर मी मिक्सरला जाडसर असे वाटून घेतलेले आहेत। तुम्हाला दाखवते बघा, असं थोडंसं जाडसर ठेवायचं। मग भरलेली भेंडी असो किंवा वांगा असो, आणि जो लसूण आपण घेतलेला तो ठेचून घेतलेला आहे तो सुद्धा याच्यामध्ये ॲड करायचा आहे। त्यानंतर कांदा लसूण मसाला ॲड करूया। चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया आणि ते 2 चमचे मी तेल घेतलेलं आहे। हे कच्चं तेल आहे। आता तेल टाकल्यावर व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं। हे सर्व आता मिक्स करून झालेलं आहे। आता एक एक भेंडी घेऊन आपण हे सगळं स्टफिंग भरून घेऊया। असं दाबून दाबून भरायचं, नंतर असं फोल्ड करून घ्यायचं। आता अजून एक भेंडी तुम्हाला मी भरून दाखवते। थोडी नाजूक असते भेंडी, हळूवारपणे भरायचं। जेवढा मसाला भरता येईल तेवढा भरायचा आणि उरला मसाला फ्रीजमध्ये ठेवला तर खराब होत नाही। दुसऱ्या कोणत्याही भाज्यांमध्ये तुम्ही वापरू शकता। आता अशाच पद्धतीने बाकी सर्व भेंडी आपण भरून घेऊया। आता सर्व भेंडी आता भरून झालेली आहे। आता बनवायची कशी ते बघूया। 1/2 किलोमध्ये भरपूर भेंडी तयार झालेली आहे बघा, किती छान वाटते भरलेली भेंडी। अजून बनवायची आहे तर एवढी सुंदर वाटते। गॅसवरती पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये 7 ते 8 चमचे तेल घेतलेलं आहे। आता तयार केलेली भेंडी गरम तेल झाले की याच्यामध्ये ॲड करूया। तेल सुद्धा गरम झालेलं आहे।
लगेच टाकली भेंडी की लगेच हलवायची नाही, थोडीशी व्यवस्थित पसरवून ठेवायची आणि त्याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं आणि मिडियम गॅसवरती शिजू द्यायची। ही भेंडी कोवळी असल्यामुळे जास्त वेळ पण नाही लागत आहे, पटकन शिजते, फक्त भाजली पाहिजे व्यवस्थित, म्हणून व्यवस्थित पसरवायची, अशी एकावर एक राहिली नाही पाहिजे। मध्ये मध्ये चेक पण करायचं जेणेकरून करपली नाही पाहिजे भेंडी। चार ते 5 मिनिटांनंतर आपण झाकण काढायचं आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला भेंडी चांगली भाजली पाहिजे म्हणून एकदा परतवून घ्यायची, कारण ही भेंडी करपली पण नाही पाहिजे आणि झाकण ठेवल्यावर वाफेमुळे पटकन शिजते। कोवळी असल्यामुळे फारसा वेळ लागत नाही, पटकन होते। वेगवेगळ्या पद्धतीने भेंडीची भाजी तयार केली जाते, तर अशा पद्धतीची सुद्धा भेंडी बनवून बघा। अगदी सुकं खोबरं ओलं खोबरं न टाकता हे शेंगदाणे घालून मी आज बनवलेली आहे। आवडली तर तुम्ही बनवून बघा तशा पद्धतीची। आता परत झाकण ठेवायचं आणि शिजू द्यायचं। आता भेंडी सुद्धा आपली आता शिजलेली असेल, आपण झाकण काढूया। पाहूनच कळतं की ही भेंडी शिजलेली असेल, पण एकदा परतवून घेऊया। पण मसाला भरताना मी थोडासा मसाला शिल्लक ठेवला होता, जेणेकरून वरून आपल्याला टाकता येईल, कारण असा थोडासा मसाला वरून टाकला खायला अजून भाजी छान वाटते। आपण आतमध्ये तर भरलेला आहेच, पण वरून थोडंसं टाकलं की अजून छान वाटतं आणि हा सुका मसाला असल्यामुळे अजून छान वाटतं खायला। मग भरलेलं कारलं असो किंवा भरलेलं वांग, मला असा मसाला वरून टाकलेला खायला खूप आवडतो, कारण ही वरून पण ह्या मसाला सगळ्या ह्या भेंडीला लागला जातो ना, त्यामुळे अजून छान वाटते। ही अशा पद्धतीची भाजी तुम्ही अगदी टिफिनला नेऊ शकता, प्रवासामध्ये नेऊ शकता, किंवा अगदी जेवणाच्या ताटावर लोणचं जसं खातं तशा पद्धतीने सुद्धा खाऊ शकता, एवढी छान आहे। फक्त 2 मिनिटं आपण झाकून ठेवायचं, गॅस बंद केलेला आहे। आपली भरली भेंडी आता तयार झालेली आहे। आता परतवून घेऊया। अशा पद्धतीची भेंडी तुम्ही नक्की ट्राय करा। बघा किती सुंदर झालेली आहे बघा, तर नक्की ट्राय करून बघा। आणि हा व्हिडिओ माझा शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल मनापासून तुमचं सर्वांचं खूप खूप धन्यवाद। मग कशी वाटली तुम्हाला आजची भरली भेंडीची रेसिपी? जर आवडली असेल तर बनवून बघा आणि कशी झाली त्याची प्रतिक्रिया एका छोट्याशा कमेंटने द्या। वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तर धन्यवाद तर आहेच। जर चॅनलला नवीन असाल आणि सबस्क्राइब केले नसेल तर सबस्क्राइब करा, त्याच्याच बाजूला बेल आयकॉन आहे त्याच्यावर क्लिक करा। आपण असंच पुन्हा भेटूया अशीच एखादी छोटीशी रेसिपी घेऊन। तोपर्यंत गुड बाय।